Hello everyone, now we are going to learn about tillage. So what is meant by the tillage? So tillage refers to a mechanical manipulation of a soil with tools and implements so as to create favorable soil condition for better seed germination and subsequent growth of the crops. ठीक आहे, म्हणजे आपण काय करतोय की मेकॅनिकली मॅनिप्युलेट करतोय कशाला, तर सोइलला. कशाच्या मदतीनं? विथ द हेल्प ऑफ द टूल्स अँड द इम्प्लिमेंट्स so as to create the favorable soil conditions for a better seed germination. ओके, म्हणजे सीड्सचं जर्मिनेशन चांगलं व्हावं, एखादं सीड जर आपण लावली असेल त्या सीडचं जर्मिनेशन चांगलं व्हावं यासाठी आपण सोईलचं मेकॅनिकल मॅनिप्युलेशन करत आहे विथ हेल्प ऑफ टूल्स अँड इम्प्लिमेंट्स. सो दॅट इज द टिलेज. सो अँड टिल्थ. And what is the tilth? Tilth is the physical condition of a soil obtained out of the tillage. ठीक आहे, म्हणजे टिलेजची ही एक प्रोसेस आहे. ठीक आहे, मग टिलेजच्या नंतर म्हणजे टिलेज म्हणजे जे आपण मेकॅनिकल मॅनिप्युलेशन आहे ते केल्याच्या नंतर जी आपल्याला कंडिशन मिळत आहे त्याला आपण टिल्थ असं म्हणतो. सो टिल्थ इज द कंडिशन ऑफ सॉइल. ओके, टिल्थ इज द कंडिशन ऑफ सॉइल ऑप्टेन आउट ऑफ द टिलेज. ठीक आहे, टिलेजचं ऑपरेशन केल्यानंतर जी कंडिशन मिळत आहे सोइलची आपल्याला त्याला आपण टिल्थ असं म्हणतो. सो इट इज अ रिझल्ट ऑफ द टिलेज. टिल्थ इज द रिझल्ट ऑफ द टिलेज. अ टिल्थ मे बी अ कोर्स. आता याचे प्रकार आहेत टिल्थचे. आता टिल्थ जे आहे ते एकतर कोर्स असू शकते किंवा ती मॉडरेट असू शकते किंवा ती असू शकते फाईन. ओके, अ टिल्थ मे बी कोर्स टिल्थ, फाईन टिल्थ or the moderate tilth. Moving forward, so these are the types of the tillage: on season tillage and off season tillage. Basically tillage have mainly two types, that is the on season tillage and the off season tillage. On season tillage again divided into two types, that is the preparatory and the inter tillage. Okay, preparatory again have three types, that is the primary, secondary, and the seedbed preparations. Primary again have two types, that is deep plowing and the subsoiling. Off-season tillage have the four types, that is the post-harvest, summer, winter, and the follow. Okay, now we will learn these one by one. So types of tillage, that is on season tillage and the off season tillage. So what is mean by on season tillage? It is a done during the cropping season, that is from June to July or September to October. म्हणजे जेव्हा आपण शेतामध्ये पीक घेतो, ठीक आहे, त्या काळामध्ये जे टिलेज ऑपरेशन केले जातात त्याला ऑन सीझन टिलेज असं म्हणतात. Now what is mean by off season tillage? So it is a done during the fallow or non cropped season, that is the summer season. म्हणजे जेव्हा आपण शेतामध्ये कोणतंही पीक घेत नाही आणि त्यावेळेला जे टिलेज ऑपरेशन केलं जातं त्याला आपण म्हणतो ऑफ सीझन टिलेज. सो नाउ on season tillage is the tillage operations that are done for raising crops in a same region or at the onset of the crop season is known as the on season tillage. ठीक आहे, म्हणजे एखाद्या क्रॉपची लागवड करण्यासाठी जे टिलेज ऑपरेशन आपण करतोय दॅट इज द ऑन सीझन टिलेज. आता याचे दोन टाइप्स बघितले होते आपण, दॅट इज अ प्रिपॅरेटरी अँड इंटर टिलेज. ऑन सीझन टिलेजचे दोन टाइप्स आहेत, दॅट इज प्रिपॅरेटरी टिलेज अँड द इंटर टिलेज. What is meant by preparatory tillage? It refers to the tillage operations that are done to prepare the field for raising of the crops. ठीक आहे, आता प्रिपॅरेटरी म्हणजे त्या नावातूनच कळून येतं की प्रिपेअर करायचंय आपल्याला कशाला, तर सोइलला प्रिपेअर करायचंय. आता प्रिपॅरेटरी मध्ये काय केलं जातं, याच्यामध्ये केलं जातं डीप ओपनिंग अँड द लुझिंग ऑफ द सॉइल. ठीक आहे, आता जी सॉइल जी आहे ती कॉम्पॅक्ट बसलेली असते, त्या सॉइलला आपण डीप लेवलला आपल्याला लूज करायचं आहे, सॉइल आपल्याला ओपन करायची आहे टू ब्रिंग अबाउट अ डिझायरेबल टिल्थ ॲज वेल ॲज इनकॉर्पोरेट ऑर अपरूट द वीड्स. वीड सुद्धा आपण काढतोय अँड द क्रॉप स्टबल ऑल्सो, की आधीचे जे क्रॉपचे रेसिड्यूज असतील, क्रॉप स्टबल असेल, ओके, दॅट इज ऑल्सो लँड इज क्लीन. The soil, when the soil is in a workable condition. ठीक है, so that is the preparatory tillage. Types of preparatory tillage. The preparatory tillage again have the three types, that is the primary tillage, secondary tillage
and the seed bed preparation. What is the primary tillage? The tillage operation that is done after the harvest of crop. क्रॉपची हार्वेस्ट केल्यानंतर जे पहिल्यांदा टिलेज केलं जातं ते असतं प्रायमरी लेवलचं टिलेज. ठीक आहे. प्रिपेअर करत आहे आपण प्रिपॅरेटरीमध्ये तीन टाइप्स आहेत. पहिला आहे प्रायमरी, दुसरा आहे सेकंडरी आणि तिसरा आहे सीडबेड प्रिपरेशन्स. टू ब्रिंग द लँड अंडर द कल्टिवेशन्स इज नोन ॲज द प्रायमरी टिलेज ऑर द प्लोईंग. पहिल्यांदा सगळ्यात आधी आपण काय करतोय? प्लोईंग करतोय. ठीक आहे. याच्यामध्ये काय केलं जातं? प्लोईंग इज द ओपनिंग ऑफ कॉम्पॅक्ट सॉइल. जसे की कॉम्पॅक्ट सॉइल जी बसलेली असते एखाद्या पिकाचं पण हार्वेस्ट केला, आता जमीन आहे, पुढचं पीक घ्यायचं आहे आपल्याला, बरोबर. ऑन सीझन टिलेज करतोय. ऑन सीझन टिलेज मध्ये आपण प्रिपॅरेटरी टिलेज मध्ये प्रायमरी ऑपरेशन करतोय. प्रायमरी ऑपरेशन मध्ये काय करतोय आपण? प्लोईंग करतोय. मग प्लोईंग मध्ये जी कॉम्पॅक्ट झालेली सॉइल आहे त्याला आपण काय करतोय? ओपन करतोय विथ द हेल्प ऑफ द डिफरंट प्लोज. प्लोईंग साठी काय वापरतात? प्लोज वापरले जातात. ठीक आहे, हे झालं प्रायमरी. Now types of primary tillage. So what are the types? That is the deep plowing and the subsoiling. So what is the deep plowing or the deep tillage? It is done to control the perennial weeds. Perennial weeds means all season weeds, especially the world's problematic weeds like Cynodon dactylon and Cyprus rotundans. That means हरियाली and nutgrass. And to break the soil hard pans. ठीक आहे. म्हणजे जे सॉइलचे हार्ड पॅन्स आहेत ते ब्रेक करण्यासाठी आपण काय करत आहे? आपण डीप टिलेज करत आहे. ओके. त्याच्यानंतर सेंट्रल रिसर्च इन्स्टिट्यूट फॉर ड्रायलँड ॲग्रिकल्चर दॅट इज द क्रीडा विच इज लोकेटेड ॲट हैदराबाद क्लासिफाईड द प्लोईंग ॲज. ठीक आहे. क्रीडा आणि प्लोईंगचे तीन क्लासिफिकेशन दिलेले आहेत. दॅट इज फर्स्ट इज द शॅलो वन, शॅलो प्लोईंग. द सेकंड इज द मीडियम डीप अँड थर्ड इज द डीप प्लोईंग. ओके. जी शॅलो लेवलची असते, ओके, ती केली जाते 5 ते 6 सेंटीमीटर वरती. ओके. शॅलो प्लो इज डन ॲट 5 to 6 सेंटीमीटर डेप्थ अँड नेक्स्ट इज द मीडियम. जी मीडियम लेवलची असते ती केली जाते 15 ते 20 सेंटीमीटर डेप्थला. ओके. आणि जी डीप प्लोईंग असते ती केली जाते साधारण 25 ते 30 सेंटीमीटरला. ठीक आहे. 5 ते 6 सेंटीमीटर, 15 ते 20 सेंटीमीटर आणि 25 ते 30 सेंटीमीटर. ठीक आहे. मीडियमच्या डायरेक्ट डबल, 15च्या डबल 30. ओके. दॅट इज द डीप फ्लोईंग. इन शॅलो खूप कमी सेंटीमीटरला आहे, फक्त 5 ते 6 सेंटीमीटर. ठीक आहे. सो असे फ्लोईंगचे टाइप्स आहेत. ओके. एक तर शॅलो, मीडियम किंवा डीप. हे कोणी क्लासिफाय केलेलं आहे? हे क्लासिफाय केलेलं आहे क्रीडाने. ओके. CRIDA क्रीडा विच इज लोकेटेड ॲट हैदराबाद. कुठे लोकेटेड आहे? हैदराबाद. दॅट इज द सेंट्रल रिसर्च इन्स्टिट्यूट for dryland agriculture is located at Hyderabad. Okay, moving next. सो डेप्थ ऑफ द प्लोईंग. तर प्लोईंगची कुठली चांगली डेप्थ असली पाहिजे. ओके. सो डेप्थ ऑफ द प्लोईंग, द डिझायरेबल डेप्थ ऑफ द प्लोईंग इज 12 to 20 सेंटीमीटर. ठीक आहे. डिझायरेबल किती डेप्थ एक्सपेक्टेड आहे आपल्याला? ॲटलिस्ट 12 ते 20 सेंटीमीटर पर्यंत तर डेप्थ आपली असायलाच हवी. 12 ते 20 सेंटीमीटर पर्यंत. द प्लोईंग डेप्थ व्हॅरीज विथ द इफेक्टिव्ह रूट झोन ऑफ द क्रॉप. ठीक आहे. आता आपल्याला एखादा शॅलो रुटेड क्रॉप घ्यायचा असेल सपोज. ठीक आहे. त्याची फायब्रस रूट सिस्टीम आहे, शॅलो रूट सिस्टीम आहे एखाद्या क्रॉपची, तर आपल्याला डीप प्लोईंग करायची गरज नाहीये. त्यावेळेस आपण शॅलो प्लोईंग जरी केली तरी आपलं काम होऊन जाईल. ठीक आहे. जसं की आपल्याला कोथिंबरची लागवड करायची आहे तर त्याला जास्त डीप सॉइल नाही लागत. ठीक आहे. पण जर आपल्याला तुरीचं पीक घ्यायचं आहे तर त्याची कशी टॅप रूट सिस्टीम येणार. ओके. टॅपरूट सिस्टीम असल्यामुळे ती काय करणार? त्याचे रूट्स खालीपर्यंत जाणार. ओके. मग तशा वेळी आपल्याला डीप प्लोईंग करायला लागणार. म्हणजे द प्लोईंग डेप्थ, जी प्लोईंगची डेप्थ आहे ते आपण कुठलं क्रॉप घेणार आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. A deep tillage of the 25 to 30 centimeter is necessary for the deep rooted crops. Okay, as I discussed. While moderate deep tillage is 15 to 20 centimeter is required for the shallow rooted. ओके. आणि शॅलो रुटेड जर असेल तर त्याला 15 ते 20 सेंटीमीटर तरी प्लोईंग करायला लागते. आणि जर टॅपरूट सिस्टीम वाले असतील किंवा डीप रुटेड क्रॉप्स असतील तर त्याला 25 ते 30 सेंटीमीटर पर्यंत आपल्याला काय करायला लागेल? डेप्थला प्लोईंग करायला लागेल. ओके. शॅलोसाठी 15 ते 20,
पर्यंत सांगितली आहे आणि टॅपरूट सिस्टीमसाठी 25 ते 30 सेंटीमीटर. ओके. Okay, so next type is the subsoiling. So subsoiling means the hard pans may be present in the soil which restrict the root growth of the crop. ठीक आहे. सोइल मध्ये हार्ड पॅन्स प्रेझेंट असतात की ज्याच्यामुळे रूटची ग्रोथ रेस्ट्रिक्ट व्हायला लागते. म्हणजे वरचा लेअर सोडून खालती. ओके. हार्ड पॅन्स प्रेझेंट असतात त्याच्यामुळे रूट्सची ग्रोथ जी आहे ते रेस्ट्रिक्ट व्हायला लागते. So subsoiling is the breaking of the hard pan without inversion and with a less disturbance of the topsoil. ठीक आहे. टॉप मध्ये जास्त डिस्टर्बन्स न करता, ही सपोज टॉप सॉइल आहे. ठीक आहे. आणि ही जी आहे ही खालची सॉइल आहे की जिथे काय हार्ड पॅन्स प्रेझेंट आहेत. ठीक आहे. मग सब सॉइलिंग मध्ये काय केलं जातं की वरच्या टॉप सॉइलला डिस्टर्ब न करता जे जमिनीच्या थोडं टॉप सॉइलच्या खालती जे हार्ड पॅन्स प्रेझेंट आहेत, ते हार्ड स्पॅन जे आहे ते आपण काय करतो ब्रेक करतो. ओके. अ नॅरो कट इज अ मेड इन द टॉप सॉइल while शेअर ऑफ अ सबसॉइल फ्लो शॅटर द हार्ड पॅन. ठीक आहे. जे सब जे सब सॉइलर आहे जसे की चिझल फ्लो वापरला जातो, खास करून चिझल फ्लो इज यूज्ड फॉर ब्रेकिंग द हार्ड पॅन्स. ठीक आहे. ते काय करतो हार्ड पॅन्स काय करतो ब्रेक करतो इवन ॲट 60 to 70 सेंटीमीटर. ठीक आहे. 60 ते 70 सेंटीमीटर पर्यंत सुद्धा आपण जे जमिनीमधले हार्ड पॅन्स असतात ते आपण ब्रेक करू शकतो विथ द हेल्प ऑफ वॉट विथ द हेल्प ऑफ द चिझल फ्लो विच इज द सबसॉइलर. ओके. द इफेक्ट ऑफ सबसॉइलिंग डज नॉट लास्ट लॉंग. पण याचा इफेक्ट जास्त वेळ राहू शकत नाही. ओके. टू अवॉइड द क्लोजिंग ऑफ द सबसॉइल फरो, ठीक आहे, व्हर्टिकल मल्चिंग इज अडॉप्टेड. आणि हे राहावं म्हणून आपण काय करतो व्हर्टिकल मल्चिंग करतो. ओके. So secondary tillage now. Now we just learn about the primary tillage. Now we are learning about the secondary tillage. Okay, this is the second type, that is the secondary tillage. So secondary tillage, the tillage operations that are performed on a soil after primary tillage to bring a good soil tilth. ठीक आहे. आता प्रायमरी मध्ये आपण काय केलं, आपण सॉइल प्रिपेअर केली. ओके. आपण प्लोईंग केली, आपण सॉइल मधले हार्ड पॅन्स ब्रेक केले. ओके. मग आता आपल्याला काय करायचंय की हार्ड पॅन ब्रेक झाल्यानंतर, ओके, डीप प्लोईंग झाल्याच्या नंतर आता आपल्याला सॉइलला एका गुड टिल्टला आणायचं आहे. दॅट इज द सेकंडरी टिलेज ऑपरेशन. ठीक आहे. सेकंडरी टिलेजचं एकच मोठं की टू ब्रिंग द सॉइल ॲट अ गुड टिल्ट. ओके. अ गुड सॉइल टिल्ट. A secondary tillage consists of the higher or the finer operations which is done to clean the soil. पहिल्यांदा soil clean केली जाते. ब्रेक द क्लॉड्स, जे क्लॉड्स असतात जमिनीमधले ते क्लॉड्स ब्रेक केले जातात आणि इनकॉर्पोरेट द मॅन्युअर अँड द फर्टिलायझर्स. ओके. सो दीज आर द सेकंडरी टिलेज ऑपरेशन्स. याच्यामध्ये क्लॉड्स ब्रेक केले जातात, क्लॉड्स. आणि प्रायमरीमध्ये आपण हार्ड पॅन ब्रेक्स केले, हार्ड पॅन केले ब्रेक्स कशामध्ये प्रायमरीमध्ये. ठीक आहे. आणि सेकंडरीमध्ये आपण क्लॉड्स ब्रेक करतोय. ओके. आणि कशासाठी फॉर अ गुड सॉइल टिल्थ अँड इनकॉर्पोरेट मॅन्युअर अँड फर्टिलायझर्स आणि मॅन्युअर सुद्धा आपण इनकॉर्पोरेट करतो. आणि याचे जे एक्झाम्पल्स आहेत दॅट इज द हॅरोविंग अँड द प्लँकिंग इज डन टू सर्व दीज पर्पजेस. हॅरोविंग केलं जातं आणि प्लँकिंग केलं जातं. प्लँकिंग इज डन टू क्रश द हार्ड क्लॉड्स. ठीक आहे. जे क्लॉड्स असतात जमिनीमधले ते क्रश करण्यासाठी फाईन टिल्थ यावी म्हणून प्लँकिंग केली जाते. ठीक आहे. प्लँकिंगचं काय पर्पज आहे टू क्रश द हार्ड क्लॉड्स. ठीक आहे. टू क्रश द हार्ड क्लॉड्स, दॅट इज द प्लँकिंग. लेवल द सॉइल सरफेसला लेवल केलं जातं अँड टू कॉम्पॅक्ट द सॉइल लाईटली. ठीक आहे. जास्त पण कॉम्पॅक्ट नाही करायची, पण लाईटली कॉम्पॅक्ट झाली पाहिजे सॉइल. ओके. अँड हॅरो कल्टिवार्स दॅट इज गुंडकाज अँड स्पेड आर यूज्ड फॉर द सेकंडरी टिलेज ऑपरेशन्स. ओके. सेकंडरी टिलेज ऑपरेशन मध्ये काय काय वापरतोय आपण, तर हॅरोविंग करतोय आणि काय करतोय planking करतोय. Harrowing and planking in a secondary tillage operations to bring a soil at good tilth. Okay. So now third is that is the seed bed preparations. So what is a seed bed preparation? It refers to a very shallow operations intended to prepare a seed bed or make a soil to suit for the planting. Planting साठी soil तयार करायची आहे. त्याच्यामध्ये काय weed control and structural development of the soil are the objective.
सॉइल लाईक डेव्हलपमेंट द्यायचे, सीड बेड तयार करायचं आहे बेसिकली आपल्याला, दॅट इज द सीड बेड प्रिपरेशन्स. ओके, मुव्हिंग नेक्स्ट. ओके, आता आपण काय बघितलं, आपण ऑन सीझन टिलेज मध्ये प्रिपेरेटरी टिलेज बघितलं. प्रिपेरेटरी मध्ये प्रायमरी, सेकंडरी आणि सीड बेड प्रिपरेशन बघितला. ठीक आहे, प्रायमरी मध्ये पुन्हा आपण दोन प्रकार बघितले, दॅट इज द डीप फ्लोईंग अँड द सबसॉइलिंग. ओके, मग आता आपल्याला आता सध्या बघायचं आहे इंटर टिलेज म्हणजे काय. म्हणजे ऑन सीझन मध्येच आपण इंटर टिलेज बघणार आहे. ठीक आहे, आतापर्यंत आपण प्रिपेरेटरीज बघितलं, आता आपल्याला इंटर टिलेज म्हणजे काय हे बघायचं आहे. So what is the intertillage? The tillage operations that are carried out in the standing crop. ठीक आहे, क्रॉप असताना. ठीक आहे, आतापर्यंत आपण क्रॉप लावायच्या आधी बघत होतो, आता आपल्याला क्रॉप लावल्याच्या नंतर बघायचं आहे. ओके, आफ्टर द सोविंग. ओके, आफ्टर द सोविंग or a planting and prior to the harvesting of the crop plants is called as the after tillage or the intertillage. Okay, intertillage is also known as the after tillage. After tillage. Okay, this is also called as the intercultivations, post seeding, planting cultivations. It includes harrowing, hoeing, weeding, earthing up, drilling, or side dressing of fertilizers, spade, hoe, weeders, etc. are used for these operations, for the intertillage operations. याच्यामध्ये काय काय करतो आपण, आता पीक आहे, स्टँडिंग पीक आहे, आता पीक असताना आपल्याला इंटरटिलेज करायचं आहे. तर कशासाठी इंटरटिलेज करतो, की वीड्सची जास्त ग्रोथ नाही झाली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पिकाच्या मुळा उघड्या नाही पडल्या पाहिजेत. ठीक आहे, आपण माती लावतो, आपण झाडांना अर्धनप करतो, त्याच्यानंतर तिथे पुरेशी हवा खेळती राहिली पाहिजे, याच्यामुळे खुरपणी करतो. ठीक आहे, गवत काढतो. हे झालं इंटर टिलेज ऑपरेशन्स, दॅट इज ऑर द आफ्टर टिलेज ऑपरेशन्स. मग आता याच्यामध्ये आपण काय काय करतो, आपण याच्यामध्ये हॅरोविंग केली जाते. ठीक आहे, लाईट लेवलला केली जाते एकदम. त्याच्यानंतर होईंग केली जाते. त्याच्यानंतर केली जाते विडिंग, गवत काढलं जातं. त्याच्यानंतर केलं जातं अर्धनप, म्हणजे माती लावली जाते पिकांना. त्याच्यानंतर ड्रिलिंग और साईड ड्रेसिंग. ठीक आहे, साईड ड्रेसिंग सुद्धा याच्यामध्ये केली जाते. ठीक आहे, हे सगळे ऑपरेशन कशामध्ये केले जातात, किंवा साईड ड्रेसिंग ऑफ व्हॉट, साईड ड्रेसिंग ऑफ फर्टिलायझर. ओके, म्हणजे की खतं दिली जातात. ठीक आहे, हे सगळे ऑपरेशन्स कशामध्ये केले जातात, हे सगळे केले जातात आफ्टर टिलेज. ओके, आफ्टर टिलेज मध्ये हे सगळे ऑपरेशन्स केले जातात. ओके, मुव्हिंग नेक्स्ट. ओके, दुसरा प्रकार आहे ऑफ सीझन टिलेज. आतापर्यंत आपण ऑन सीझन टिलेजचे सगळे प्रकार बघितले. आता दुसरा आणि शेवटचा प्रकार आहे ऑफ सीझन टिलेज, टिलेज ऑपरेशनचा. ओके, दॅट इज अ टिलेज ऑपरेशन डन फॉर कंडिशनिंग ऑफ द सॉइल. सॉइलच्या कंडिशनिंगसाठी जे टिलेज ऑपरेशन केले जातात त्याला ऑफ सीझन टिलेज म्हणतो. म्हणजे ज्या सीझनमध्ये आपण कोणतंही पीक न घेता फक्त टिलेज ऑपरेशन करतोय, that is the off season tillage. Okay, so conditioning of the soil suitably for the forthcoming main season. येणाऱ्या सीझन साठी जमीन तयार करतोय. ओके, दॅट इज कॉल्ड ॲज द ऑफ सीझन टिलेज. ऑफ सीझन टिलेज मे बी, आता याचे काही टाइप्स आहेत. इथे पोस्ट हार्वेस्ट टिलेज असू शकतं, म्हणजे एखाद्या पिकाची काढणी केली तर लगेच आपण टिलेज ऑपरेशन करतो. एखाद्या सीझन मध्ये आपण पीकच घेत नाही, फक्त टिलेज ऑपरेशन करतोय. ओके, समर टिलेज, समर मध्ये सुद्धा पीक न घेता फक्त टिलेज ऑपरेशन करतो, जमीन तशीच ठेवतोय आपण. विंटर टिलेज, विंटर सीझन मध्ये केलं जातं. फॅलो टिलेज म्हणजे जेव्हा आपण कुठलाही पीक घेत नाही, आपली जमीन मोकळी असते, त्यावेळेस आपण फॉलो टिलेज करतो. ओके, मुव्हिंग नेक्स्ट. ओके, नाव स्पेशल पर्पज टिलेज. ठीक आहे, आता टिलेजचे सगळे प्रकार झालेले आहेत. आता काही स्पेशल पर्पज जे टिलेज आहेत ते आपण वन बाय वन बघूयात. ओके, पहिला आहे क्लीन टिलेज. इट रेफर्स टू द वर्किंग ऑफ द सॉइल ऑफ अ एंटायर फील्ड इन अ सच अ वे दॅट नो लिव्हिंग प्लांट इज अ लेफ्ट अनडिस्टर्ब. क्लीन टिलेज मध्ये आपण पूर्ण जमीन जी आहे तुमची ती पूर्ण क्लीन करून घेताय तुम्ही. ओके, क्लीन टिलेज नावातच कळून जातं, काहीच आपण सोडत नाही. ठीक आहे, इट इज अ प्रॅक्टिस टू कंट्रोल द वीड स्पेशली. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक वीड, लहान असो मोठं असो, प्रत्येक वीड काढलं जातं. सॉइल बॉर्न पॅथोजन्स असतात, त्याच्यानंतर काही पेस्ट असतात जसं की व्हाईट ग्रब वगैरे, किंवा दुसरे कुठलेही. ठीक आहे, पेस्टचे खालती जमिनीमध्ये एग्स असतात. सो दॅट ऑल इज, एव्हरीथिंग इज क्लीन.
That is a clean tillage. Now next is the blind tillage. What is a blind tillage? It refers to the tillage done after seeding or a planting of the crop. ठीक आहे. म्हणजे ब्लाइंड टिलेज म्हणजे काय की तुमचं पीक असताना जमिनीमध्ये तुमचं पीक आहे आणि पीक असताना सुद्धा तुम्ही काय करताय टिलेज ऑपरेशन करताय. ओके. आयदर एट अ प्री इमर्जन स्टेज. प्री इमर्जन्स म्हणजे तुम्ही पेरणी केलेली आहे आणि पीक उगवणीपूर्वी. ओके. प्री इमर्जन स्टेज. पीक उगवणीपूर्वी तुम्हाला टिलेज ऑपरेशन करायचं आहे. प्री इमर्जन स्टेज ऑफ द क्रॉप प्लांट्स. ओके. और व्हाईल दे आर इन द अर्ली स्टेज ऑफ द ग्रोथ, किंवा ते अर्ली स्टेजला असतील, 2-3 पानावरती जरी असले पीक तुमचे, तर त्यावेळी सुद्धा आपण ब्लाइंड टिलेज करू शकतो. शुगर केन मध्ये प्रॅक्टिस केलं जातं, पोटॅटो मध्ये प्रॅक्टिस केलं जातं. ओके. अँड डू नॉट गेट डॅमेज. ठीक आहे. म्हणजे प्लांट्स जे आहेत तुमचे क्रॉप्स आहेत ते डॅमेज होत नाहीत, पण जे एक्स्ट्राचे जे प्लांट्स आहेत, एक्स्ट्रा प्लांट्स लाईक वॉट, एक्स्ट्रा प्लांट्स लाईक वीड्स. ठीक आहे. सो ब्लाइंड टिलेज इज स्पेशली डन फॉर द वीड्स. जे वीड्स असतात त्यांच्यासाठीच आपण काय करतोय ब्लाइंड टिलेज करतो आफ्टर प्री इमर्जन्स. ओके. ॲट प्री इमर्जन्स स्टेज. ठीक आहे. म्हणजे पीक उगवणीपूर्वी किंवा जर पीक तुमचं अर्ली स्टेजला असेल त्यावेळी, म्हणजे जमिनीमध्ये तुमचं पीक असताना केलं जातं. दॅट इज द ब्लाइंड टिलेज. नेक्स्ट टाइप इज द वेट टिलेज or the puddling. So basically puddling is done in the rice crop, as we all know. The tillage operations that is done in a land with a standing water. ठीक आहे. म्हणजे स्टँडिंग वॉटरमध्ये. ठीक आहे. तुमचं पीक आहे राईसचं, एक स्टँडिंग वॉटरमध्ये तुम्हाला पडलिंग करायची आहे. ठीक आहे. दॅट इज द वेट टिलेज ऑर द पडलिंग. त्यालाच आपण वेट टिलेज किंवा पडलिंग असं म्हणतो. सो पडलिंग ऑपरेशन कन्सिस्ट ऑफ द फ्लोविंग रिपीटेडली इन अ स्टँडिंग वॉटर. ठीक आहे. म्हणजे पाणी आहे, जमिनीमध्ये चिखल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पडलिंग करायचं आहे, फ्लोईंग करायचं आहे. ओके. अंटील द सोइल बिकम सॉफ्ट अँड द मडी. पूर्ण मातीचा चिखल झाला पाहिजे. ओके. पडलिंग क्रिएट्स and impervious layer below the surface to reduce the deep percolation losses of the water. ठीक आहे. याच्यामुळे काय होतं की पडलिंगचा मुख्य उद्देश काय आहे की वॉटर लॉस नाही झाला पाहिजे, बेसिकली पर्कोलेशन नाही झालं पाहिजे. ठीक आहे. पर्कोलेशन नाही झालं पाहिजे म्हणजे जे वॉटर आहे, आता राईसचं जे वॉटर आहे ते काय व्हायला लागतं, नंतर नंतर जमिनीमध्ये पाणी जिरायला लागतं आणि ते वॉटर टेबलला जाऊन मिळतं पाणी. ठीक आहे. पाणी पूर्ण झिरपून जातं. ते पाणी झिरपू नये, पाणी राहावं म्हणून याच्यासाठी पडलिंग केलं जातं. ओके. सो दॅट इज द वेट टिलेज. So now there are some modern concepts of the tillage, that is the minimum tillage. Okay. It involves the considerable soil disturbance. ठीक आहे. सॉइल डिस्टर्ब होती तुमची कन्सिडरेबल लेवलला, though to a much lesser extent than the associated with the conventional tillage. Minimum tillage is aimed at reducing the tillage to a minimum necessary for ensuring a good seed bed, rapid germination and satisfactory stand and a favorable growth conditions in a minimum tillage. ठीक आहे. मिनिमम मध्येच कळून जातं की कमी प्रमाणामध्ये टिलेज ऑपरेशन करायचे आहेत आपल्याला. सॉइल जास्त डिस्टर्ब करायची नाहीये, जेवढी गरज आहे तेवढीच सॉइल डिस्टर्ब करायची आहे, मिनिमम लेवलला टिलेज करायचं आहे. मग याचा मोटिव्ह काय आहे की तुमचं रॅपिड जर्मिनेशन झालं पाहिजे, सीड्सचं जर्मिनेशन चांगलं झालं पाहिजे. ठीक आहे. आणि तुमचं जे क्रॉप आहे त्याला एक चांगली फेवरेबल ग्रोईंग कंडिशन आपल्याला प्रोव्हाइड करता आली पाहिजे. तेवढंच मिनिमम टिलेज करायचं आहे आपल्याला. ओके. सो ह्याच्यामध्ये काय करतो, इट कीप्स 30-50% ऑफ द क्रॉप रेसिड्यूज ऑन द सॉइल सरफेस. ठीक आहे. हा महत्वाचा पॉइंट आहे की साधारण किती टक्क्यापर्यंत, तर साधारण 30 ते 50% जे तुमचे क्रॉपचे रेसिड्यूज आहेत ते तुमचे कुठे राहतात, जमिनीवरतीच राहतात. ओके. सो दॅट इज द minimum tillage. It improves the soil conditions due to in situ decomposition of the plant residue in the minimum tillage. ठीक आहे. याच्यामुळे सॉइलची कंडिशन जी आहे ती काय होते, सॉइलची कंडिशन इम्प्रूव्ह केली जाते. ठीक आहे. कशामुळे, तर इन सितू डिकम्पोजिशन ऑफ द प्लांट रेसिड्यू. ते 30 ते 50% पर्यंत जे रेसिड्यूज आहेत, 30-50% जे रेसिड्यूज आहेत ते काय होतात, ते डिकम्पोज व्हायला लागतात आणि डिकम्पोज झाल्यानंतर सॉइलची कंडिशन इम्प्रूव्ह होते. ठीक आहे. सॉइलची फर्टिलिटी वाढते
more nitrogen has to be added as the rate of the decomposition of the organic matter is slow. Okay, more nitrogen has to be added as the rate of the decomposition of organic matter is slow. ओके, म्हणजे आपल्याला काय करायला जास्त प्रमाणामध्ये नायट्रोजन आपल्याला करायला लागतं. नायट्रोजन कशासाठी? तर डिकॉम्पोजिशन व्यवस्थित व्हावं म्हणून. कशाचं? क्रॉप रेसिड्यूजचं. अ सीड जर्मिनेशन इज लोअर इन अ मिनिमम टिलेज. मिनिमम टिलेज मध्ये सीड्सचं जर्मिनेशन कमी आहे. weed control can be done by the herbicides. So that is the minimum tillage basically. त्याच्यामध्ये एक पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की मिनिमम टिलेज मध्ये 30 ते 50% क्रॉप रेसिड्यूज आहेत ते सॉइल सरफेस वरतीच राहतात. ठीक आहे. आता याच्यामध्ये जे ऑर्गॅनिक मॅटर आहे, जे क्रॉप रेसिड्यूज आहेत, त्यांचा डिकम्पोजिशन रेट जो आहे तो कमी आहे, स्लो आहे. त्याच्यामुळे आपल्याला नायट्रोजन सुद्धा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये अप्लाय करायला लागतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण सॉइल जास्त डिस्टर्ब करत नाही. त्याच्यामुळे सीड्सचं जर्मिनेशन रेट जे आहे ते सुद्धा कमी आहे मिनिमम टिलेजमध्ये. वीड कंट्रोल जे आहे ते हर्बिसाइड्सच्या मदतीने केलं जातं. ओके, दॅट इज द मिनिमम टिलेज. So next modern concept of the tillage, that is the zero tillage. This is the very important. So zero tillage in an extreme form of the minimum tillage. Minimum tillage मध्ये आपण soil जी आहे ती कमी डिस्टर्ब केली होती. ओके, आता हे तर एक्स्ट्रीम फॉर्मचा मिनिमम टिलेज आहे. याच्यामध्ये तर आपण काहीच जास्त डिस्टर्ब करत नाही सोईलला. So primary tillage is a completely avoided and the secondary tillage is restricted to the seedbed preparations. The primary tillage operation म्हणजे कुठले? जसं की प्लोईंग, डीप प्लोईंग. याच्यामध्ये आपण प्लोईंग वगैरे काहीच करत नाही. याच्यामध्ये डायरेक्टली आपण सेकंडरी टिलेज ऑपरेशन्स करतोय. जसं की आपण याच्यामध्ये करतोय सीड बेड प्रिपरेशन. ठीक आहे, फक्त जिथे आपल्याला पेरणी करायची आहे तेवढं सीड बेड तयार करतोय आणि आपण पेरणी करतोय इन अ रो झोन ओनली. टिल प्लांटिंग इज अ वन मेथड ऑफ द झिरो टिलेज. ठीक आहे, झिरो टिलेजचं एक्झाम्पल कुठला आहे? TILL, टिल प्लांटिंग. ओके, टिल प्लांटिंग is the example of the zero tillage. The machinery accomplishes four tasks in the one operations. तर हे कसं केलं जातं झिरो टिलेज? तर एक मशीन असते की जी चारही कामं एकाच वेळी करते. तुम्हाला जास्त टिलेज ऑपरेशन करायला लागत नाही, तुमचा टिलेजचा खर्च वाचतोय. ह्या मॉडर्न कन्सेप्ट याच्यासाठीच आहेत की तुमचा टिलेजचा खर्च वाचला पाहिजे. ठीक आहे, दॅट इज द रिझन ऑफ दिस मॉडर्न कन्सेप्ट, दॅट इज झिरो टिलेज ऑर द मिनिमम टिलेज. ठीक आहे, झिरो टिलेज मध्ये तर आपण फक्त काय करतोय? सेकंडरी टिलेज ऑपरेशन करतोय, दॅट इज द सीडबेड प्रिपरेशन्स. मग आता इथे एक मशीन आणायची आहे, ती मशीन तुमचं सगळं काम करत आहे. ठीक आहे, तुमचं रो क्लीन करत आहे, क्लिनिंग द क्रॉप रो, क्लीन करत आहे रो. ओके, ओपनिंग सॉइल फॉर अ सीड इन्सर्शन. ओके, सॉइल ओपन करत आहे सीड इन्सर्ट करण्यासाठी. प्लेसिंग द सीड, सीड पण प्लेस करत आहे लगेच. आणि कव्हरिंग द सीड, ही चारही ऑपरेशन ती करत आहे एकच मशीन एका वेळी. म्हणजे तुमचे जे टिलेजवरचा जो खर्च आहे तो कमी होत आहे. एक मशीन एका वेळी सगळे कामं करत आहे तुमचे. ओके, इट कीप्स 50 to 100% ऑफ द रेसिड्यूज ऑन द सॉइल सरफेस. ठीक आहे, 50 ते 100% क्रॉपचे रेसिड्यूज आहेत ते कुठे राहतात? तुमचे सोइल सरफेस वरतीच राहत आहेत. किती? 50 ते 100%. दॅट इज द झिरो टिलेज. ओके, इन अ झिरो टिलेज हर्बिसाइड्स फंक्शन्स आर एक्सटेंडेड. ओके, याच्यामध्ये आता आपण बिकॉज की याच्यामध्ये आपण जास्त टिलेज ऑपरेशन करत नाहीये, ही झिरो टिलेज आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे केमिकल्स वापरायलाच लागतील. ओके, झिरो टिलेज मध्ये आपल्याला केमिकल्स, हर्बिसाइड्स वापरायला लागतील. मग वीड्स कसे कंट्रोल होणार? राईट. सो इन अ झिरो टिलेज हर्बिसाइड्स फंक्शन्स आर एक्सटेंडेड. त्याच्यामुळे हर्बिसाइड्स खूप जास्त महत्वाचे आहेत झिरो टिलेज मध्ये. याच्यामध्ये ब्रॉड स्पेक्ट्रम नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाइड्स यूज केले जातात. नॉन सिलेक्टिव्ह म्हणजे कसे? जसं की पॅराकोट आहे, ग्लायफोसेट आहे. ठीक आहे, म्हणजे आपण हे पिकामध्ये नाही मारू शकत, आपल्याला आधी आधी कंट्रोल करायला लागतील वीड. ठीक आहे, आधी एखादं विडीसाईड मारायला लागेल, आपल्याला 15-20 दिवस थांबायला लागेल आणि त्याच्यानंतर मग पेरणी करायला लागेल. त्याच्यामुळे नॉन सिलेक्टिव्ह यूज करतो आपण, सिलेक्टिव्ह नाही यूज करत. सिलेक्टिव्ह हर्बिसाइड जे आहे ते पीक असताना आपण वापरतो, पोस्ट इमर्जन्स जे असतं. ठीक आहे, किंवा प्री इमर्जन्स जे असतं. आणि नॉन सिलेक्टिव्ह जे आहे ते मोकळ्या रानामध्ये मारतो आपण. आर युज्ड फॉर द वीड कंट्रोल. ओके, त्याच्यानंतर आता हे जे झिरो टिलेजची कन्सेप्ट आहे ती कोणी आणली? तर दॅट इज द ग्लबलर ट्रिपलेट्स. सो दिस इज द इम्पॉर्टंट पॉइंट. ग्लबलर
Glubler B triplets in a USA in 1950 considered as the father of the zero tillage. Who is the father of zero tillage? That is the Glubler Glubler triplets. Triplets. Remember that is the name triplets. Glubler triplets is the father of the zero tillage. So zero tillage was the first time adopted in a wheat and the rice crop. सगळ्यात आधी wheat आणि rice crop मध्ये zero tillage अडॉप्ट केलं गेलं. ओके, मूविंग नेक्स्ट. ओके, stubble mulch tillage or the stubble mulch farming. So what is this stubble mulch? Soil is protected at all times either by growing a crop or by leaving the crop residues on a surface during the fallow period. ठीक आहे, म्हणजे ज्यावेळी आपण कुठलंही पीक घेत नाही, ठीक आहे, आपण कुठलंही पीक घेत नाही त्यावेळी काय होतं की आपली जमीन उघडी पडते, बरोबर, कुठलंच पीक घेत नाही आपण, मग अशा वेळी सॉइलचं इरोजन व्हायला लागतं, हवेसोबत मातीचे जे कण आहेत ते उडून जायला लागतात, किंवा जेव्हा जास्त प्रमाणामध्ये पाऊस होतो त्यावेळी सुद्धा सोइल इरोजन व्हायला लागतं. मग आता सोइल इरोजन होऊ नये, मातीची झीज होऊ नये म्हणून आपण काय करतोय, आपण सोइलला प्रोटेक्शन देतोय. कशाने? तर स्टबल मल्चने. व्हॉट इज द स्टबल मल्च? स्टबल मल्च म्हणजे जे क्रॉपचे रेसिड्यूज वगैरे जे आहेत ते आपण तसेच सरफेस वरती ठेवतो ड्युरिंग द फॅलो पिरियड, म्हणजे जेव्हा आपण कोणतंही पीक घेत नाही तशा वेळी आपण काय करतो, ते स्टबल मल्च तसंच ठेवतोय. So the residues left on the surface interfere with the seedbed preparations and the sowing operations. The traditional tillage on the sowing implements or the equipments are not suitable under these कंडिशन्स. ठीक आहे, ट्रॅडिशनल टिलेज सोविंग इम्प्लिमेंट्स म्हणजे अशा वेळी आपण काहीच करू शकत नाही, कारण ऑलरेडी तुमच्या जमिनीवरती स्टबल्स असतं, त्याच्यामुळे तुम्ही कुठलं ऑपरेशन नाही करू शकत त्यावेळी. दॅट इज द स्टबल मल्च टिलेज ऑर द स्टबल मल्च फार्मिंग. ओके. Now conservation tillage. So what is the conservation tillage? The major objective is to conserve the soil and the soil moisture. ठीक आहे, soilचं conserve करायचं आहे, soilचं moisture conserve करायचं आहे आपल्याला. It is a system of the tillage in which the organic residues are not inverted into the soil such that they remain on a surface as a protective cover. ठीक आहे, प्रोटेक्टिव्ह कव्हर म्हणून ते काम करतात. म्हणजे आता हा जो सॉइल सरफेस आहे याच्यावरती जे क्रॉप रेसिड्यूज आहेत ते आपण तसेच ठेवून देतो, आपण त्याला डिस्टर्ब करत नाही, ते तसेच ठेवून देतो ॲज अ प्रोटेक्टिव्ह लेअर. ठीक आहे, दॅट इज द कॉन्झर्वेशन टिलेज. सो it will conserve the soil, it will conserve the evaporation losses also, it will conserve the soil moisture. If a stubble mulch forms the protective cover on the surface, it usually referred as the stubble mulch tillage. ठीक आहे, जर तुम्ही याला stubble mulch is also under the conservation tillage. Okay, the residues left on the soil surface interfere with the seedbed preparations and the sowing operations. Okay, sowing operation वगैरे त्यावेळी थोडंसं करणं कठीण जातं जर आपले रेसिड्यूज तसेच आहेत तर. त्याचं प्रॉपर डिकम्पोजिशन झालं त्याच्यानंतर आपण जर अजून टिलेज ऑपरेशन केले तर आपण व्यवस्थित सोविंग ऑपरेशन्स करू शकतो. ओके, so this is about tillage. If you understood all everything about tillage, then please do like, share, and subscribe. Thank you very much.